बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत प्रत्येक जिल्ह्यातली बातमी अतिशय वेगवान स्वरूपात. बातमी 36 जिल्ह्यांची या बुलेटिनमध्ये सुरुवात करूयात. महाराष्ट्रात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील मतदान आणि मतमोजणी प्रक्रियेमध्ये अनियमितता झाल्याचा आरोप काँग्रेसनं केला. या प्रकरणी काँग्रेसनं निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं. या प्रकरणी काँग्रेसनं वैयक्तिक सुनावणीची मागणीही केली. महायुतीतला तिढा अखेर सुटलाय. महायुती सरकारचा 5 डिसेंबरला शपथविधी पार पडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आझाद मैदानावर शपथविधी पार पडणार असून मुख्यमंत्र्यांसह काही मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. महायुती सरकारच्या शपथविधी कार्यक्रमाचा मसुदा ठरवण्यात आलाय. राज्यपाल 18 मंत्र्यांना शपथ देणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री देखील शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्याच्या सत्तेत लाडक्या बहिणींना वाटा मिळणार का असा सवाल सुषमा अंधारे यांनी विचारलाय. सीएम पदासाठी भाजपमध्ये एकही महिला नाही का असा टोला लगावत 15 डिसेंबरला शपथविधी तोवर राज्य कुणाच्या भरवशावर असा खोचक टोला त्यांनी लगावलाय. धाराशिवच्या कळंब तालुक्यात तानाजी सावंत यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री दिलेला शब्द पाळणार असा उल्लेख बॅनरवर करत तानाजी सावंत यांना मंत्रिपद देण्याची मागणी करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या जिल्ह्यातील 11 उमेदवारांनी ईव्हीएम घोळचा आरोप केला. यासाठी उमेदवारांनी पडताळणीसाठी पैसे भरून अर्ज केले आहेत. निवडणूक आयोगाकडून स्वतंत्रपणे तारीख आणि वेळ निश्चित केली जाणार आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघातील 2 केंद्रांवरील ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करण्याची मागणी माजी आमदार राजन साळवी यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. राजापूर मतदारसंघाच्या निकालाबाबत संशय असून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांनी आक्षेप नोंदवलाय. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात पराभूत झालेले उमेदवार माजी मंत्री विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज सादर केलाय. राम शिंदेचा पराभव रोहित पवार यांनी केला. म्हणूनच राम शिंदे यांनी फेर मतमोजणीची मागणी केली असून यासाठी 8,02,400 रुपयांचा शुल्क भरलाय. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अतुलबाबा भोसले यांनी तालुक्यातील अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेत कामाला सुरुवात केली आहे. यावेळी मतदारसंघातील समस्या तातडीनं सोडवण्यासाठी ठोस कृती आराखडा सादर करण्याच्या सूचना आमदार डॉ भोसले यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. माही विधानसभेतील शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार महेश सावंत यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. छातीमध्ये दुखू लागल्यानं वांद्रे इथल्या लीलावती रुग्णालयामध्ये महेश सावंत यांना दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गावी दरेगावात पोहोचले. एकनाथ शिंदेचा 2 दिवसांसाठी दरेगावात मुक्काम असणार आहे आणि त्यामुळे महायुतीची बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. एकीकडे सत्ता स्थापनेचा तिढा असताना एकनाथ शिंदे दरेगावात गेल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. सत्ता स्थापनेबाबत बोलण्यात काहीही अर्थ नाही. जरीवरी मातेचं दर्शन घेऊन आम्ही कामाला लागलोय. मुख्यमंत्री दरेगावात गेलेत तर त्यांनी आता चंद्र दिसतोय का हे बघावं असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना खोचक टोला लगावला. काँग्रेसच्या पराभवावर खरगेंकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. लोकसभा विजयानंतर 3 महिन्यात काय बदल झाला असा सवाल विचारत एकमेकांविरोधातील वक्तव्यांमुळे पक्षाचं नुकसान झाल्याची प्रतिक्रिया खरगेंनी दिली आहे. राज्यात भरीव असं काम करायला हवं होतं मात्र अपेक्षेप्रमाणे काम झालं नाही असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली. मी मुख्यमंत्री असताना काँग्रेसच्या 82 जागा निवडून आणलेल्या मात्र आता पटोलेंनी याच जागा 16 आणून ठेवल्यात. काँग्रेसला आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं म्हणत अशोक चव्हाण यांनी खोचक टोला लगावलाय. भाजपचे नेते श्रीकांत भारतीया यांनी पंढरपुरात जाऊन विठ्ठल रुक्मिणीच्या मातेचं दर्शन घेतलं आणि यावेळी ईव्हीएमवर शंका घेणं दुर्दैवी असल्याचं म्हणत जरांगेंचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना जनतेनं धडा शिकवला अशी टीका त्यांनी शरद पवार यांच्यावर केली. गृहमंत्रीपद मिळावं ही आमची इच्छा आहे असं विधान शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार भरत गोगावले यांनी केलं. त्यामुळे गृहमंत्रीपदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतोय. निवडणुकीत आमचेच केंद्रीय मंत्री आमच्यासोबत नव्हते असं म्हणत संजय गायकवाड यांनी शिवसेनेचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यावर निशाणा साधला. विधानसभा निवडणुकीमध्ये गायकवाड यांचा 841 मतांनी निसटता विजय झालाय. दरम्यान बुलढाण्यात एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी मनातली खदखद बोलून दाखवली. कर्जत जामखेडमधून भाजपच्या राम शिंदे यांचा निसटता पराभव झाला आणि त्यामुळे राम शिंदे यांनी फेर मतमोजणीची मागणी केली आहे. दरम्यान राम शिंदेंनी फेर मतमोजणीची मागणी करून एक प्रकारे नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांनाच आव्हान दिलंय असं म्हणत रोहित पवार यांनी राम शिंदेंवर निशाणा साधला. निवडणुकीतील पराभवानंतर तिवसामध्ये यशोमती ठाकूर यांचे बॅनर झळकलेले आहेत. बॅनरच्या माध्यमातून आभार मानत त्यांनी मतदारांना भावनिक साथ घातली आहे. सदैव जनतेच्या सेवेस तत्पर असल्याचं यशोमती ठाकूर यांनी बॅनरच्या माध्यमातून स्पष्ट केलंय.
विधानसभा निवडणुकीत दिलीप वळसे पाटील विजयी व्हावे त्यासाठी कार्यकर्त्यांनी पुण्याच्या आंबेगावातील जागृत देवस्थान स्थापलिंगाला नवस केला होता. दरम्यान कार्यकर्त्यांनी 11 किलोचा तळी भंडारा करत गुलालाची उधळण करत हा नवस फेडला. विक्रमगडचे नवनिर्वाचित आमदार हरिश्चंद्र भोयेंनी सागर बंगल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. विधानसभेत मिळालेल्या यशाबद्दल आणि फडणवीसांनी केलेल्या सहकार्याबद्दल भोये यांनी फडणवीसांचे आभार मानले. सोलापूरमध्ये मोहिते पाटलांच्या विरोधात राम सातपुतेंचा गट सक्रिय झालाय. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सातपुतेंच्या नेतृत्वाखालीच लढणार असल्याची माहिती माळशिरसचे नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांनी दिली आहे. पालघरच्या विक्रमगड मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार सुनील भुसारा यांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज केलाय. पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी आपला अर्ज सुपूर्द केला. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर बोदवड विधानसभा मतदारसंघातील निकालावर आक्षेप घेत 16 मतदान केंद्रातील ईव्हीएमच्या पडताळणीची मागणी रोहिणी खडसे यांनी केली. या मागणीसाठी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्ज केला. डोंबिवली विधानसभेतील उवाठाचे पराभूत उमेदवार दीपेश म्हात्रे यांनी ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलाय. ईव्हीएम घोटाळा झाल्याचा आरोप करत याविरोधात मोहीम राबवणार असल्याचं म्हात्रे यांनी स्पष्ट केलं. मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते राजापूरकर यांनी ईव्हीएम विरोधात आंदोलन केलं. यावेळी भिंतीवर ईव्हीएम विरोधात मजकूर लिहून ईव्हीएमचा निषेध करण्यात आला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त 5 आणि 6 डिसेंबरला रात्रभर लोकल सेवा सुरू ठेवण्याची मागणी वर्षा गायकवाड यांनी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो अनुयायी मुंबईमध्ये दाखल होतात. त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी त्यांनी रेल्वे मंत्र्यांकडे ही मागणी केली आहे. मध्य रेल्वेवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार तर हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी दरम्यान रविवारी ब्लॉक घोषित केलाय. पश्चिम रेल्वेनं मरीन लाईन्स ते माहीम दरम्यान आज शनिवारी रात्रकालीन ब्लॉक घोषित केलाय. रविवारी दिवसा पश्चिम रेल्वेवर कोणताही ब्लॉक घेण्यात येणार नाही. मुंबईची महत्वाची जीवनवाहिनी असलेल्या बेस्ट उपक्रमाला पालिकेनं 5 वर्षात 8.5 कोटींची मदत केली आहे. मात्र या वर्षात 2,812 कोटींची मागणी पालिकेकडे करण्यात आली आहे. नव्या बसच्या खरेदीसाठी हा निधी वापरला जाणार आहे. आता एक मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रात सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. सर्वात महत्वाचं म्हणजे येत्या 5 डिसेंबरला नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी मुंबईतल्या आझाद मैदानावर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. पण 5 डिसेंबरपूर्वी राज्यात महत्वाच्या घडामोडी सुरू आहेत. भाजपचा गटनेता ठरणार आहे, त्यासोबतच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर केला जाईल. तर दुसरीकडे दिल्लीतील बैठकीनंतर मुंबईत पुन्हा महायुतीच्या नेत्यांची महत्वाची बैठक होणार आहे. याच बैठकीत मंत्रिमंडळ पालकमंत्री पदासंदर्भातले पुढचे निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान महासत्ता स्थापनेच्या घडामोडींमध्ये उद्याचा दिवस महत्वाचा ठरणार आहे. उद्या 2 दिवसांसाठी भाजपचे पक्ष निरीक्षक मुंबईमध्ये येणार आहेत. 2 दिवस पक्ष निरीक्षकांच्या बैठकांचं सत्र सुरू राहील. यात बैठकीत 1 डिसेंबरला भाजपचा गटनेता ठरवला जाईल. तर दुसरीकडे 1 डिसेंबरला मुंबईत महायुतीची बैठक होणार आहे आणि या बैठकीत मंत्रिपद आणि पालकमंत्रीपदासंदर्भातले पुढचे निर्णय घेतले जाणार आहेत. तर 2 डिसेंबरला भाजपकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर केला जाणार आहे. त्यानंतर 5 डिसेंबरला नवे मुख्यमंत्री आणि काही कॅबिनेट मंत्र्यांचा शपथविधी सोहळा मुंबईमध्ये पार पडेल. सागरी पर्यटन आणि प्रवाशांच्या दृष्टीनं महत्वाची असलेली मोरा भाऊचा धक्का लॉन्च सेवा गाळात रुतलेली आहे. 2 वर्षांपासून बंदरातील गाळच काढला नसल्याची माहिती समोर आली आहे. 2022 मध्ये 4 कोटी खर्च करून गाळ काढण्यात आला होता. तलावांचं शहर अशी ओळख असलेल्या ठाणे शहरात तलावांचं अस्तित्व धोक्यात आलंय. निर्माल्य आणि झाडाचा पालापाचोळा यामुळे तलावांची कचराकुंडी झाली आहे. त्यामुळे तलावाच्या सफाई करण्यात येणार आहे आणि या तलावांची सफाई रोबोटद्वारे केली जाणार आहे. गेल्या काही वर्षांपासून बेस्ट उपक्रमाची सेवा आर्थिक कोंडी आणि ढिसाळ नियोजनामध्ये अडकलेली आहे. त्यामुळे या आर्थिक गणित सुधारण्यासाठी तिकीट दरात वाढ करण्याची शक्यता होती. मात्र नवीन वर्षात तिकीट दरवाढ न करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भारतात वैद्यकीय शिक्षणास प्रवेश न मिळाल्यास हे विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जातात. मात्र या विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना काळजी घेण्याचं आवाहन राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडून करण्यात आलंय. सीएनजीच्या दरात प्रति किलो 2 रुपयांची वाढ झाल्यानं मुंबई महानगरातील रिक्षा चालकांनी 3 रुपयांच्या भाडेवाढीची मागणी केली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात मुंबईकरांचा रिक्षा प्रवास महागणार आहे.
धाराशिवच्या परंडा तालुक्यातील गावात गेल्या 15 दिवसांपासून बिबट्याचा वावर आहे आणि या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाचे प्रयत्न सुरू असून इथल्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन वनविभागाकडून करण्यात आलं आहे. कापूस बाजारातील स्थिती फार चांगली नाही आहे. कापसाला चांगला भाव मिळेल या आशेवर बसलेले शेतकरी घरातला कापूस विकायला तयार नाही आहेत आणि त्यामुळे जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातील जिनिंग उद्योग ठप्प पडले. केंद्र सरकारच्या आदेशाला राज्य सरकार आणि नाफेड बाजार समितीकडून केराची टोपली दाखवण्यात आली आहे. 15% ओलावा असलेले सोयाबीन खरेदी करण्याचं परिपत्रक असतानाही 12% ओलावा धरूनच खरेदी केली जाते असा आरोप वाठाचे आमदार कैलाश पाटील यांनी केला. भुसावळ शहरातल्या तापमानात चांगलीच घट झाली आहे. किमान तापमान 12 डिग्रीपर्यंत पोहोचलं असून नागरिक सुखद गारव्याचा अनुभव घेत आहेत. ईव्हीएम फेअर मतमोजणीसाठी पुणे जिल्ह्यातून 11 पराभूत उमेदवारांनी पैसे भरले आहेत. उमेदवारांना मतदान यंत्राच्या पडताळणीसाठी निवडणूक आयोगाकडून स्वतंत्रपणे तारीख आणि वेळ निश्चित करून दिली जाणार आहे. पंचरमध्ये दुबार हंगामातील बटाटा काढणीला सुरुवात झाली आहे. बटाटा उत्पादनात वाढ झाल्यानं बटाट्याला सध्या चांगला बाजारभाव मिळतोय त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. आता एक मोठी बातमी. गृहमंत्रीपदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच आहे. अशातच गृहमंत्रीपद शिवसेनेला मिळावं ही आमची इच्छा आहे असं विधान शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी केलं. गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डीसीएम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं तसं असं आम्हाला आता वाटतंय की ते आमच्याकडे यावं. त्यात चुकीचं काय म्हणजे डीसीएम वर काय तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे पद म्हणून? आता जे साहेबांनी निर्णय घेतील तो घेतला. मंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचे आम्ही सगळे बांधील आहोत. तो निर्णय काय का असताना आम्ही सगळे बांधील. आंबेगाव विधानसभा मतदारसंघात निकालावर प्रभाव टाकलेल्या ट्रम्पेट चिन्हावर लढलेल्या डुप्लिकेट देवदत्त निकमांचीच चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे अगदी निवडणुकीचे फॉर्म भरल्यापासून चर्चेत आलेल्या या डमी उमेदवार देवदत्त निकम यांना मतदारसंघात कुणीच ओळखतही नाही. त्यांना कुणी पाहिलेलं देखील नाहीये. या अदृश्य डमी उमेदवाराचा फोटो असलेला एक फेक बॅनर सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील लोणवाडी इथे अज्ञाताकडून शेतातील विहिरीतील मोटार पंप चोरीला गेलाय त्यामुळे शेतकऱ्याचं 15 ते 20 हजारांचं नुकसान झालंय. मुंबईतील केईएम रुग्णालयामध्ये अत्याधुनिक पेन मॅनेजमेंट ओटी सुरू करण्यात आलेली आहे. नुकतंच या ओटीचं उद्घाटन करण्यात आलंय. या ओटीमध्ये शस्त्रक्रिया होणार नसून वेदना होणार या ठिकाणी इंजेक्शन देण्यात येणार आहे. ऐतिहासिक बाणगंगा तलावाच्या जीर्णोद्धाराच्या कामाला वेग आलाय. या प्रकल्पासाठी नियुक्त केलेले आधीचे टेंडर रद्द केल्यानं आता 3 निविदा मागवण्यात आल्या. तलावातील गाळ काढण्यासाठी तज्ज्ञ संस्थेची नेमणूक करण्यात आलेली आहे. यंदा परतीचा पाऊस लांबल्यामुळे भाज्यांचं नुकसान झाल्यानं त्याचं उत्पन्न घटलंय. तर सध्या थंडीची लाट असून हे वातावरण भाज्यांच्या वाढीस पूरक नाहीये आणि त्यामुळे बाजारात भाज्यांची आवक घटल्यानं दरात वाढ झालीय. राज्यातील बाजार समितीमध्ये सोयाबीनची 82,235 क्विंटल आवक झाली. या सोयाबीनला 4,092 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला. लातूरच्या बाजारात सोयाबीनची 24,740 क्विंटल इतकी सर्वाधिक आवक झाली. रब्बी हंगामातील महत्वाचं पीक असलेल्या हरभरा पिकाची लागवड जोमात सुरू आहे. हरभऱ्याला सरासरी प्रति क्विंटल दर 6,200 रुपये ते 6,400 रुपयांपर्यंत मिळालाय. मात्र यंदा हरभऱ्याचं उत्पादन घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. राज्य आणि देशातील कृषी उत्पादनांच्या बाजारभावानुसार कापसाचे दर वाढत आहेत. सरकारकडून हमी भावानुसार खरेदी सुरू असल्यानं भाव स्थिर राहिलेत. तर देशातील बाजारात कापसाच्या सरासरी भाव 7,000 ते 7,400 रुपये इतका आहे. नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात लाल कांद्याचं उत्पादन नसल्यामुळे बाजार समितीमध्ये अनेक दिवसांपासून कांद्याचे लिलाव बंद आहेत. आवक अभावी अजा बाजार समितीच्या उत्पन्नावर त्याचा परिणाम झालाय. सोलापूर आणि नाशिक जिल्ह्यात लाल कांद्याची 74,000 क्विंटलची आवक झाली आहे. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी 2,000 रुपयांपासून 6,000 रुपयांपर्यंत दर मिळालाय. राज्यातील बाजार समितीमध्ये मक्याची आवक 78,531 क्विंटल इतकी झाली तर त्याला सर्वसाधारण दर हा 2,128 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला. लाल, लोकल, पिवळा, सफेद, गंगा, नंबर वन या जातीच्या मक्याची आवक झाली. साखर हंगाम 1 महिना लांबल्यानं गुळ हंगाम तेजीमध्ये आहे त्यामुळे सध्या गुळाला 3,600 ते 4,200 रुपयांचा दर मिळतोय.
बेंगल चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रावर सुद्धा पाहायला मिळू शकतो असा अंदाज आहे. राज्यातील बहुतांशी भागात उद्या ढगाळ हवामान तयार होऊ शकतं. एवढंच नाही तर 6 डिसेंबरला मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात कडाक्याची थंडी पडली असून अनेक शहरांमध्ये तापमानाचा पारा घसरला. मुंबईमध्ये 16.5 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं असून पुण्यामध्ये तापमानाचा पारा 9.5 अंश इतका नोंदवला गेलाय. राज्यामध्ये सध्या गारठा वाढलाय. सातारा जिल्ह्यातील किमान तापमानात आणखी घट झाली असून शुक्रवारी महाबळेश्वरमध्ये 10.5 तर सातारा शहरात 12 अंशांची नोंद झाली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या शीतलहरींमुळे मुंबईमध्ये गारठा वाढलाय. शुक्रवारी सांताक्रूजमध्ये 16.5 अंश तर कुलाबा येथे 21.4 अंश किमान तापमानाची नोंद झाली आहे. यंदाच्या मोसमातील हे सर्वात कमी तापमान आहे. राज्यात निफाडमध्ये पारा 6 अंशांपर्यंत घसरलाय. या परिसरात निच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. दरम्यान राज्यात काही दिवस अजून थंडीची लाट कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुण्यात थंडीची तीव्रता अधिकाधिक वाढल्यानं पुणेकर चांगलेच कुडकुडले. शिवाजीनगरचं किमान तापमान 10 अंशांच्या खाली घसरलंय. त्यामुळे पुणेकरांनी उबदार कपड्यांना पसंती दिली आहे. जळगावात आता थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. तापमानाचा पारा 10 अंशांवर गेल्यानं जळगावकरांनी हुडहुडी भरली आहे. नागरिकांनी थंडीपासून वाचण्यासाठी शेकोटीचा सहारा घेतलाय. आता एक सविस्तर बातमी. पुण्यामध्ये एनडीएचा 147वा पासिंग परेड सोहळा संपन्न होतोय. देशाचे हवाई दल प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग दीक्षांत संचलनाचं निरीक्षण करणार आहेत. एनडीएतील खेत्रपाल मैदानावर हा शानदार सोहळा संपन्न होतोय. लष्करी शिस्त, सेवाभाव आणि राष्ट्रभक्तीचं दर्शन या सोहळ्यातून घडतं. एनडीएतील प्रशिक्षणादरम्यान विशेष कामगिरी केलेल्या कॅडेट्सचा याप्रसंगी पदकं देऊन गौरव करण्यात येतो. लष्करी हेलिकॉप्टर्स तसंच लढाऊ विमानांची सलामी हे या सोहळ्याचं विशेष आकर्षण असतं. दीक्षांत संचलनाचा हा सोहळा कॅडेट्ससाठी स्वप्नपूर्तीचा अनुभव असतो. Concluding the lineup is the appointments contingent led by Academy Cadet Adjutant Jodha Thongjao Mayo. The list of achievements of National Defence Academy alumni is endless. Apart from gallantry in war, our alumni have displayed exemplary courage and self-sacrifice, even while they have been away from the battlefield. जुन्नरमधील बेल्हे इथल्या तमाशा महोत्सवाला अभिनेता प्रवीण तरडे यांनी हजेरी लावली. तमाशावर सिनेमा करणं वेगळं आणि प्रत्यक्ष कलाकारांना भेटून त्यांची कला पाहणं जास्त रोमांचकारी असतं अशी प्रतिक्रिया तरडे यांनी व्यक्त केली. यावेळी काही वर्षांपूर्वी दुचाकीवरून खेड्यापाड्यात जाऊन तमाशा पाहण्याच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. जुन्नर तालुक्यातील डिंगोरे इथे कठडे नसलेल्या एका जुन्या विहिरीत एक सांबर पडलं होतं. ग्रामस्थांच्या मदतीनं वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करत या सांबराला विहिरीतून बाहेर काढलं. मुंबईतील प्रदूषण पातळीमध्ये चिंताजनक वाढ झाली आहे. या प्रदूषणाचा मुंबईकरांच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागलाय. त्यांना प्रदूषणामुळे न्यूमोनिया आणि दम्याचा धोका वाढू लागलाय. त्यामुळे डॉक्टरांनी मुंबईकरांना सावधगिरीचा इशारा दिलाय. खारघर आणि सिवूड सारख्या उपनगरात सिडकोनं उभारलेल्या जवळपास 706 घरांसाठी 10 वर्षानंतर नव्यानं ग्राहकांचा शोध सुरू करण्यात आलाय. या प्रकरणी घरांच्या किमती कमी करण्याचा प्रस्ताव सिडकोकडून ठेवण्यात आलाय. राज्यात इन्फ्लुएन्झा आजाराचा झपाट्यानं प्रसार होतोय. जानेवारी ते नोव्हेंबर या 11 महिन्यांच्या कालावधीमध्ये इन्फ्लुएन्झानं तब्बल 68 जणांचा बळी घेतलाय. तर 11 महिन्यात 2,335 जणांना इन्फ्लुएन्झाची बाधा झाल्याचं समोर आलंय. मुंबईकरांना लवकरच नवीन कॉरिडॉरच्या रूपानं भेट मिळणार आहे. मुंबई आणि परिसरातील प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर प्रकल्प वेगानं पूर्णत्वाकडे जातो. आता पालिका निवडणुकांसाठी भाजपनं कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारनं मुंबईसाठी रेल्वेच्या 3 योजनांना मंजुरी दिली आहे. त्यानुसार 300 नव्या रेल्वे गाड्या धावणार आहेत. पीएमपीच्या चालक आणि वाहकांबद्दलच्या तक्रारींमध्ये वाढ झाली आहे. बस चालवताना नियमांचं सर्रासपणे उल्लंघन होत असल्याचं पीएमपी प्रशासनाच्या लक्षात आलंय. त्यामुळे आता नियम मोडणाऱ्या चालक आणि वाहकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. हेल्मेट सक्ती, वाहतूक कोंडी यासारख्या अनेक गोष्टींमुळे सतत चर्चेत असलेल्या पुणेकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण शिवाजीनगर ते हिंजवडी मार्गावरील मेट्रो प्रकल्पाचं 74% अधिक काम पूर्ण झालं असून लवकरच हा मार्ग सुरू होणार आहे.
गाड्यांचं खासगी मोबाईलमधून फोटो काढणं आता वाहतूक पोलिसांना महागात पडणार आहे, त्यामुळे यापुढे वाहन चालकांवर कारवाई करताना वाहतूक पोलिसांना ई चलन मशीनचाच वापर करावा लागणार आहे. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यात येणार आहे. सोलापूर पुणे दरम्यान ई शिवाई बस सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. आता शनिवार 6 बसेसच्या माध्यमातून सोलापूर लातूर सोलापूर मार्गावर ई शिवाई बसची सेवा सुरू होणार असल्यानं सोलापूरकरांचा प्रवास आरामदायी तसंच आनंदी होणार आहे. आता प्रत्येक गावात सर्व दाखले मिळणार आहेत, त्यासाठी प्रत्येक गावात आता एक महा ई सेवा केंद्र असणार आहे. सोलापुरात 300 केंद्रांसाठी तब्बल 2998 तरुणांनी अर्ज केले. राज्यातील रब्बी पेरण्या अंतिम टप्प्यात असून बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे, पण विम्याची भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. खरीप हंगामात राज्य सरकारकडून काही ठिकाणी डिजिटल क्रॉप सर्व्हे करण्यात आला होता. येत्या वर्षात बेस्ट उपक्रमाकडून आणखी 1200 डबल डेकर ई बस घेण्यात येणार आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात याची तरतूद करण्यात आलेली आहे. बेस्टचा सध्याचा ताफा कमी झाल्यानं त्यात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मेट्रोच्या प्रवाशांच्या सुविधेसाठी मेट्रो थांब्यांना जोडणारी पीएमपीकडून मेट्रो फीडर सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आता फीडर सेवेमध्ये वाढ करून पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात 16 मार्गांवर फीडर सेवा सुरू आहे. उत्पादन क्षेत्राच्या खराब कामगिरीमुळे देशाचा आर्थिक विकास दर चालू आर्थिक वर्षाच्या जुलै सप्टेंबर तिमाहीमध्ये उत्पादन 5.4% घसरलाय. गेल्या 2 वर्षातील ही सर्वात निचांकी पातळी आहे. आता राज्यात पर्यटन वाढीला प्रोत्साहन मिळणार आहे. वसईमध्ये नवं स्थानक होणार असून मुंबईमध्ये दररोज 200 रेल्वे फेऱ्या सुरू होणार असल्याचा निर्णय रेल्वेमंत्र्यांनी घेतलाय. तर सिंधुदुर्गात सबमरीन म्युझियम तसंच नाशिकमध्ये राम सर्किट टुरिझमचाही समावेश होणार आहे. महायुती सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी पंप मोफत वीज योजना लागू केली होती. या योजनेसाठी सरकारकडून प्रतिकृती म्हणून महावितरणाला 1,969 कोटी रुपये वितरित करण्यात आले, तर उर्वरित 3,700 कोटी रुपयांची अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला. नवी मुंबईतील उरणमधील न्हावा गावात पाण्याच्या वादातून एका तरुणीला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बदलापूर पोलीस ठाण्याच्या आवारात एका कुटुंबाला धक्काबुक्की करत काही लोकांनी मारहाण केल्याचा आरोप होतोय. सोसायटीतल्या वादातून ही मारहाण झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणी फिर्यादीनं पोलिसांवरच आरोप केलाय. बीड जिल्ह्यातील परळीमध्ये डॉक्टरानं तरुण मुलीची छेड काढली असा आरोप करत नागरिकांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून घेण्यासाठी ठिय्या आंदोलन केलं. या प्रकरणी डॉक्टर विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेशनिंग कार्ड देताना पुरवठा अधिकाऱ्यानं ऑनलाईन लाच घेतली. हे प्रकरण मिटवण्यासाठी खेळच्या तहसीलदार ज्योती देवरे यांच्याकडे 10 लाखांची खंडणी मागण्यात आली. या प्रकरणी तहसीलदार देवरेंनी पोलिसात तक्रार करत कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. नव्या सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन 16 ते 24 नोव्हेंबर दरम्यान नागपूरमध्ये होण्याची शक्यता खरं तर होती, आणि हिवाळी अधिवेशनात यंदा फायलींचा भार कमी होण्याची शक्यता आहे. अमरावती शहरात सेवानिवृत्त पोलीस हेड कॉन्स्टेबलला जीपमध्ये मिरवणूक काढत निरोप देण्यात आला. बन्सी भटकर यांनी तब्बल 31 वर्ष पोलीस विभागाला सेवा दिल्यानंतर सेवानिवृत्त झाले. नागपूर महानगरपालिकेत वर्षभरात अनेक तक्रारींचा पाऊस पडलाय. वर्षभरात पालिकेला 26,111 तक्रारी विविध माध्यमातून प्राप्त झाल्यात. मनपाच्या वेबसाईटवरून 15,735 तक्रारी, तर माय नागपूर ऍपच्या माध्यमातून 7,453 तक्रारी, सोशल मीडिया मार्फत 2,714 तक्रारी प्राप्त झाल्या. गोंदियातल्या सडक अर्जुनी तालुक्यात शिवशाही बसचा भीषण अपघात झालाय. खजी गावाजवळ शिवशाही बस उलटली आणि या भीषण अपघातात आतापर्यंत 11 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. गोंदियामध्ये झालेल्या बस अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी प्रत्येकी 10 लाखांची मदत जाहीर केली आहे. तसंच प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांसाठी 2 लाख, तर जखमी झालेल्या प्रवाशांसाठी 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. युपीतल्या संभलमध्ये झालेल्या गोळीबारात 5 युवकांचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ नांदेडमध्ये एमआयएमच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन यावेळी करण्यात आलं. नाशिकमध्ये कॉम्बॅक्ट आर्मी एव्हिएशन सेंटरमध्ये दीक्षांत समारंभ पार पडला. यावेळी हवाई दलाच्या चित्त थरारक कसरतींनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं.
चंद्रपूरच्या चिमुरे येथील क्रांती पुलाच्या बाजूला असलेला जुना पूल तोडण्यात आलेला आहे. या ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र या पुलाला आधार देणारी क्रांती पुलाची भिंत तोडली जात आहे. याला स्थानिक नागरिकांनी कडाडून विरोध केला आहे. धुळे जिल्ह्यातील कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे 2 महिन्याचं वेतन रखडलं आहे. त्यामुळे शिक्षक आक्रमक झाले आहेत. दरम्यान वेतन नियमित द्यावं, रखडलेल्या वेतनाचं त्वरित वितरण व्हावं या मागणीचं शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. माढा आणि जेऊर येथे हुतात्मा आणि उज्ञान एक्सप्रेसला थांबा देण्याची मागणी प्रवासी संघटनेनं केली आहे. रेल्वे विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे यांना यासंदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. कापसाला सध्या प्रति क्विंटल 7 ते 7,500 इतका भाव मिळतोय. मात्र हा भाव परवडत नसल्यानं शेतकऱ्यांनी कापूस विक्रीला न काढता साठवून ठेवलाय. त्यामुळे जळगाव, धुळे आणि नंदुरबार येथील जिनिंग उद्योग ठप्प झालेला आहे. जळगावच्या तरसोद ते पारोळा दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पाहणी केली आहे. दरम्यान महामार्गाच्या कामाला गती देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. हंगामापूर्वीच देवगडचा हापूस आंबा सांगलीच्या बाजारपेठेत दाखल झाला आहे. दरम्यान कुणकेश्वरच्या शेतकऱ्याच्या हापूस आंब्याला प्रति डझन 2,500 रुपये दर मिळालाय. पालघरच्या डहाणू तालुक्यातील साणी, निकावली, आंबवली आणि उर्से या गावात तब्बल 24 वर्षानंतर पुन्हा बस सेवा सुरू करण्यात आली आहे. दरम्यान बस सेवा सुरू केल्याबाबत स्थानिक नागरिकांनी परिवहन महामंडळाचे आभार मानले. चिपळूणमध्ये माकडांनी हैदोस घातलाय. परिसरातील घरांच्या छतावरील पत्र्यावर माकडांनी उड्या मारल्यानं घरांचं नुकसान झालंय. दरम्यान नगरपालिकेनं माकडांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दारासमोर कचरा टाकण्यावरून झालेल्या वादाच्या रागातून एका इसमानं समोरील घरातील 9 महिन्याच्या बाळावर कुऱ्हाडीनं वार केले. बेलापूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला असून जखमी बाळावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर फरार आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. किराणा दुकानदाराच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत 5 लाखाच्या खंडणीची मागणी करणाऱ्याला नागपूरच्या 5 पावली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नागपूरच्या इतवारी परिसरात ही घटना घडली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सोन्याचे दागिने चोरून पोबारा करणाऱ्या चोरट्यांच्या पोलिसांनी मुसके आवळल्यात. या चोरट्यांकडून पोलिसांनी 50,18,000 मुद्देमाल हस्तगत केलाय. धुळेच्या सावळदे शिवारात एका हॉटेलच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. सिगारेट देण्यास नकार दिल्यानं ही मारहाण करण्यात आली. दरम्यान संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. उरण येथील वेशवी गावात दरोडेखोरांनी 4 घरं फोडून 25 लाखांचा ऐवज लंपास केला. या घटनेनंतर परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून ग्रामस्थांनी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आहे. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर चालत्या कारनं अचानक पेट घेतला. या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. वर्ध्याच्या वरुड स्थानकात रेल्वे रूळ पार करणं 2 तरुणांना महागात पडलंय. रेल्वे रूळ पार करत असताना रेल्वेच्या धडकेत 2 जणांचा मृत्यू झालाय. जळगाव येथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय सब ज्युनियर टायकॉन्डो स्पर्धेमध्ये मुंबई जिल्ह्यानं 5 सुवर्ण, 1 रौप्य तर 3 कांस्य पदकं पटकावली आहेत. तर दुर्वा गुरव या खेळाडूला बेस्ट फायटर म्हणून गौरवण्यात आलंय. राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांच्या हस्ते मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांचा सन्मान करण्यात आला. विलेपार्ले भागात पार पडलेल्या कार्यक्रमात नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार प्रदान करण्यात आले. अभिनेते अशोक सराफ, सयाजी शिंदे, पार्श्वगायक शंकर महादेवन, सुरेश वाडकर, वैशाली सामंत, स्वप्नील बांदोडकर इत्यादींना राज्यपालांच्या हस्ते नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार प्रदान करण्यात आला.